आता पाहूयात इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी. ज्या शिक्षकांना आदर्श शिक्षक हा पुरस्कार मिळाला आहे ते शिक्षक हे समाजाच्या दृष्टीने उच्च स्थानावर असतात, त्यामुळे त्यांनी ते स्थान टिकवण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. पूर्वी प्रगती मोजण्यासाठी तालुक्यातील आर्थिक स्थिती, शैक्षणिक गुणवत्ता, नोकरी, आरोग्य, स्वच्छता असे बरेच निकष लावले जात होते, परंतु सध्या शिक्षण आणि आरोग्याच्या निकषाद्वारे प्रगती मोजली जाते. त्यामुळे शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आधुनिकीकरणाच्या वाढत्या वेगामुळे शाळांमध्ये संगणक संच असणे आवश्यक आहे. तालुक्यातील शाळांना आमदार फंडातून संगणक संच देण्याचा प्रयत्न केला जाईल असे मत आमदार गणपतराव देशमुख यांनी व्यक्त केले. सांगोला पंचायत समिती शिक्षण विभागाद्वारे शनिवार दिनांक 31 मार्च रोजी शिक्षणाची वारी आणि आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी आमदार गणपतराव देशमुख बोलत होते. आपल्यावरती फार मोठी जबाबदारी, पिढी घडवण्याचं काम आपल्याला करायचं. पिढी घडवणं म्हणजे भावी देशाचं नागरिक बनवणं, भावी देशाचं जे तरुण आहे त्यांना बनवण्याचं काम आपल्याकडे फार महत्वाचं. पूर्वी राज्याची देशाची प्रगती पाहताना आर्थिक प्रगती पाहिली जाईल, त्या देशाचं राज्याचं दरडोई उत्पन्न त्याच्यामध्ये नोकऱ्याचं प्रमाण किती आहे, त्यांचं जीवनमान किती आहे. अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये एखाद्या राज्याचं किंवा देशाचं प्रगती पाहताना तो देश किंवा राज्य आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत किती प्रगतीवरती आहे हे पाहून त्या देशाचं राज्याचं मोजमाप केलं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपला हा तालुका पहिल्यापासूनच आघाडी होती. परंपरेनं हा दुष्काळी तालुका असला तरी अगदी गेल्या 5-25 वर्षाच्या काळाचा शैक्षणिक तालुक्याचा इतिहास दर्जा जर पाहिला तर आपण पाहतो की हा सांगोला तालुका सोलापूर जिल्ह्यामध्ये 34 शिष्यवृत्ती असू द्या, पुढची शिष्यवृत्ती असू द्या, त्याच्यामध्ये सांगोली तालुक्यातील विद्यार्थ्यांचा वरचा क्रमांक नेमून ठेवलेला. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमालाताई गायकवाड, सभापती मायक कायमगर, उपसभापती शोभाताई खटकाळे, जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख, दादाशेठ बाबर, पंचायत समिती सदस्य सुभाष शिंगोले, रुपाली लवटे, नारायण जगताप, वंदना गायकवाड, प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र जाधव, गटशिक्षण अधिकारी संजय जावीद, गणेश कांबळे, गुलाबराव पाटील, विठ्ठल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कार वितरण समारंभाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमालाताई गायकवाड, पंचायत समिती सदस्य सुभाष शिंगोले, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख, शिक्षक नेते सुहास कुलकर्णी, सांगोला तालुका शिक्षक समितीचे अध्यक्ष अशोक पाटील, गटशिक्षण अधिकारी संजय जावीर यांनी देखील यावेळी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी भरवण्यात आलेल्या शिक्षणाची वारीमध्ये तालुक्यातील विविध केंद्रातील शिक्षकांनी डिजिटल शिक्षण पद्धती, सोपे गणित, कृतीयुक्त अध्ययन पद्धती, चारोळ्यातून मुळाक्षरे, खेळातून गणित, शिक्षणातील तंत्रज्ञानाचा वापर अशा विविध विषयांवर स्टॉल उभे करून विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीने व समजेल अशा पद्धतीने शिक्षण कसे देता येईल याची माहिती दिली. यावेळी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांचे शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज या ठिकाणी पंचायत समिती सांगोला यांच्या वतीनं सन 2017-18 आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. ठिकाणी माझ्याबरोबर या ठिकाणी इतरही 17 शिक्षकांना पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मनसोक्त आनंद होतो. या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी खरोखर ज्यांच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली ते आमचे आदरणीय गटशिक्षण अधिकारी माननीय जावीद साहेब यांच्या प्रेरणेतून खरोखर आम्ही प्रेरित होऊन आम्ही काम करत आहोत. ज्या आदर्श शिक्षकांचा जो पुरस्कार कार्यक्रम जी आयोजित केलं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मला जो मान मिळाला आणि त्यांनी तातडीनं जी काल आमदार साहेबांच्या दुपारच्या वेळेला 30 तारखेला त्यांच्याकडून मदत म्हणजे वेळ घेतली आणि त्यानुसार 31 तारखेला तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं व्यवस्थितरित्या जेवढे पात्र शिक्षक आहे त्यांच्या गुणांची चाचणी करून त्यांनी त्यांची निवड करून त्यांना एक आदर्श पुरस्कार म्हणून सन्मान दिला. त्यांनी यापुढे देखील व्यवस्थित या सांगोला तालुक्यातील प्रत्येक शाळांना प्रत्येक शाळेचं गुण वाढण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शिक्षकांच्या गुणाच्या उद्देशानं त्यांनी जो काय कार्य केलेलं आहे तो चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
यापुढेही त्यांचे कार्य व्यवस्थित चांगल्या पद्धतीने होईल. तथापि मी जे आज जी काही आदर्श शिक्षक पुरस्कार जो प्राप्त झालेले सर्व पुरस्कार शिक्षकांना एवढंच सांगू शकतो की त्यांना मी सूचना देण्यापेक्षा मी त्यांच्यापासूनच एक विद्यार्थी म्हणून त्यांच्याकडूनच शिक्षण घेतलेलं असून मी त्यांना शिक्षणाबद्दल काय सांगणं उचित वाटत नाही. तरी त्यांनी प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक आपल्या गटामध्ये आपल्या शिक्षणाचा दर्जा उंचवणार कसा याकडे लक्ष देऊन त्यांनी कार्य करावं अशी या शुभेच्छा व्यक्त सूचना देतो. शिक्षणाची वारे हा एक उपक्रम नाविन्यपूर्ण उपक्रम आपण तालुका स्तरावर या वर्षीपासून सुरू केला, त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिक्षणाच्या वारीमध्ये तालुक्यात असणाऱ्या सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी भेट देऊन या ठिकाणी चालू असणारे नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याही शाळेत कसे सुरू करता येतील यासाठी सर्व सदस्यांनी स्टॉल व भेटी दिल्या आणि एक नाविन्यपूर्ण उपक्रम शिक्षणाची वारी म्हणून या ठिकाणी संपन्न झाला. अपेक्षा एवढीच आहे की पूर्वपरंपरा चालत आलेली जी कथन पद्धती आहे ती सोडून आता जे नवीन टेक्नॉलॉजी आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, हे आपल्या अध्यापनात शिक्षकांनी विकसित करावं आणि आपल्या तालुक्याची, आपल्या विद्यार्थ्याची, आपल्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. आणि दुसरं एक सांगितलेलं आहे की सर्व शिक्षक जूनपासून आपले मुलं, स्वतःची मुलं ही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये निश्चितपणे दाखल करतील असा मला ठाम विश्वास आहे. प्रगत शिक्षण महाराष्ट्र या अंतर्गत शिक्षणाची वारी या उपक्रमाचं आयोजन आम्ही तालुका स्तरावरती केलेलं आहे. या उपक्रमातून सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना एक प्रकारची वेगळी प्रेरणा मिळणार आहे आणि त्यानुसार शाळेमध्ये बदल निश्चित घडतील. ई लर्निंग सुविधा आणि डिजिटल स्कूल यामध्ये वाढ होईल आणि शैक्षणिक दर्जा निश्चित वाढणार आहे अशी अपेक्षा या. जगन्नाथ साठे, वृत्तदर्पण न्यूज, सांगोला.